बराच वेळ केला नाही द्रोणनी यायला आज. सदा मला वाटतं तू द्रोण गुरुजींना एक सांग की त्यांना म्हणाव जे काही तुम्हाला करायचंय ना ते संकेतच्या कलाकलानं घ्या. नाही मागे त्या हिप्नॉटिझमच्या प्रयोगाच्या वेळी झालं तसं काही व्हायला नको. आबा तुम्ही उगाच घाबरताय. अहो बघा आपल्याला जेवढी काळजी आहे ना तेवढी त्यांनाही आहे संकेतची काळजी. अगदी बरोबर आहे. आता मी जो प्रयोग करणार आहे त्याने संकेतला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्यातून त्याच्या जीवाला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही. आबा मीही तुमच्यासारखाच देवधर्म मानणारा माणूस आहे, त्यामुळे जे काय होईल ते त्याच्या इच्छेनेच त्याच्या मर्जीनेच होईल. नेहा तू कुठे चाललीस?